नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतात आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महाड येथील सावित्री नदीवरील ब्रिटिशकालीन पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेत अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. राज्यातील अनेक पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट केले गेले आणि काही पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले. मात्र पुणे नाशिक महामार्गावर घारगाव येथील मुळा नदीवरील पुलाला भगदाड पडले होते. 1972 पासून या पुलावरून वाहतूक सुरू आहे. या घटनेची सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दखल घेत भगदाड बुजवून तात्पुरती मलमपट्टी देखील करण्यात आली. मात्र पुलाला अचानक पडलेल्या या भगदाडामुळे स्थानिक नागरिक व प्रवाशांना जीव मुठीत धरून पुलावरून वाहतूक करावी लागत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नदीवरील हा पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आपला आवाजचे प्रतिनिधी गोपीनाथ शिंदे यांनी याबाबत घेतलेला हा आढावा पाहूयात. दुरावं ना त्यांनी काय केलं तिथं पडलं होतं बुलवले ना बहात्तर साली बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री असताना या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे आणि याची दुरावस्था मार्च या पुलासारखी होऊन कधी दुर्घटना घडू शकते. तेव्हा या संबंधित खात्याने याच्याकडे लक्ष देऊन दुरुस्त करण्यात यावं लवकरात लवकर, एवढीच आमची गावकऱ्यांची अपेक्षा. सकाळीच या ठिकाणी पडलेला आहे. तर संबंधित प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की या प्रकरणामध्ये लवकरात लवकर लक्ष घालून आणि या पुलाची व्यवस्थितरित्या मरम्मती झालीच पाहिजे. अन्यथा महाडसारखी दुर्घटना होण्यास या ठिकाणी देखील वेळ लागेल. संबंधित कंपनीने काम घेतलंय अतिशय धीम्या गतीने आणि अतिशय हलगर्जीपणाने काम चालू असल्यामुळं हा खड्डा निर्माण झालेला आहे. वास्तविक पाहता ह्या खड्ड्याचं प्राथमिक कारण आमच्या ग्रामस्थांना असं सांगण्यात येते की नदीचं पात्र अक्षरशः बदललं. या कंपनीने पूल तयार करायचा म्हणून त्यांनी त्या जागेत भराव टाकला आणि भराव टाकल्या कारणामुळे नदीचं पात्र ह्या बाजूला सरकलं. पर्यायाने संबंधित ह्या शेतकऱ्याची अतिशय नुकसान झाली आणि ही नुकसान होऊन ह्या नदीचं पात्र बदलल्यामुळं संबंधित खड्डा तयार होऊन 10 ते 12 फुटाची पोकळी इथे निर्माण झाली आणि पर्यायाने इथे एखादी गाडी खाली जाऊ शकते असं सध्याचं वातावरण निर्माण. 1972 साली या ठिकाणी या पुलाचे बांधकाम झाले, परंतु अद्याप 1972 पासून जवळजवळ आता या ठिकाणी 44 वर्ष झाली. अद्याप संबंधित खात्याने या पुलाकडे लक्ष दिलं नाही. या ठिकाणी या पुलाला या ठिकाणी नाशिक पुणे हायवे राष्ट्रीय महामार्ग उद्या कोणती भयानक घटना या ठिकाणी घडू शकते. या ठिकाणी महाड या ठिकाणी अशी घटना घडली. हा पुलाशी महामार्ग आहे. अवजड वाहने सुद्धा या ठिकाणी वाहत आहेत. संबंधित खात्याने तात्काळ या ठिकाणी कारवाई न केल्यास फार मोठी घटना या ठिकाणी घडण्याची शक्यता आहे. आज पुणे नाशिक महामार्गावर पुणे नाशिक महामार्ग 50 क्रमांकावर आज सकाळी एक छोटंसं जुन्या पुलाला एक छोटंसं भगदाड पडलेलं आहे आणि त्या असं काल पण एक छोटंसं हे होऊन त्यांनी तात्पुरती कंपनी आता येऊन खातेदार सदर कंपनी तात्पुरती डागडुजी करत आहे. परंतु आता नवीन ब्रिजचं जे काम चालू आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून आज देशामध्ये महामार्गाचे रस्त्याचे जाळेचे कार्यक्रम चालू आहे. परंतु संबंधित जे खाते आहे त्यांचं अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष नसल्यामुळे खाजगी कंपनी जे काही काम करत आहे त्यांचंही याकडे लक्ष नाही. आज नवीन या ब्रिजचं काम जे चालू आहे त्या ठिकाणी सुद्धा आजच जे फाउंडेशन पूर आल्यामुळे आजच ते फाउंडेशन विभक्त झालेलं मोकळे झालं. इथंच
मिर्ची है ना वे नहीं अगर लेके जाना नहीं। हाँ तो आएगा हाइड्रा आएगा भाई वहाँ। आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.